मित्रांनो, आपण आज मक्याला टॉनिक देणार आहोत. जवळजवळ हे एकरभर रान आहे आणि त्याच्यासाठी आपण बायोला नावाचं टॉनिक देणार आहोत. ते 2 बाटल्या सोडणार आहोत आपण एकराला. ते तुम्हाला मी दाखवतो ते कसं दिसतंय. हे बायोला नावाचं टॉनिक आहे. हे एकरी 2 बाटल्या द्यायचं. एक बाटली ही 140 रुपयाला आहे, जेणेकरून तुमची मका एकदम जोरदार येईल. हे जे टॉनिक आहे पाण्यामधून द्यायचं असतं. हे लिक्विड टॉनिक आहे. हे आपण सरीमध्ये सोडणार आहोत, पाण्यातून देणार आहोत. आता आपण पाणी सोडलेलं आहे रानामध्ये आणि एका सरीमध्ये हे आपण थोडं थोडं आता टाकत जाणार आहोत. बघा, आपण हे टाकत आहोत सरीमध्ये. ही चावरातली मका आहे.